सबस्क्राईब करा मनीष रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज मी इथे तुम्हाला घरच्या घरी आता कुरडयाची भाजी कशी बनवायची, उन्हाळ्याची रेसिपी आपण ही बनवून ठेवतो वर्षभरासाठी, त्याची ही भाजी कशी बनवायची ते करून दाखवणार आहे. आता मार्केटमध्ये जाणं थोडंसं अवघड झालेलं आहे आणि घरामध्ये आपल्याला अवेलेबल भाज्यांपासून आपल्याला चांगल्या भाज्या बनवता यावी, त्यासाठी ही भाजी मी टाकत आहे. झटपट आणि पटकन बनणारी ही भाजी आहे. तर रेसिपी आपण चालू करूया. त्यासाठी ते साहित्य काय लागतं ते इथे बघून घेऊया. जे कुरडया आपण वर्षभरासाठी बनवून ठेवल्या होत्या, सर्वप्रथम त्या इथे भिजू घातलेल्या आहेत. तुम्हाला 4-5 जेवढ्या बनवायच्या असतील, 6-7 कुरडया तेवढं तुम्ही इथे भिजू घालायचे आहे, किंवा तुम्ही चुरा पण वापरू शकता कुरडईचा. फोडणीमध्ये घालण्यासाठी एकदम कमी साहित्य. कांदा इथे चिरून ठेवला आहे मोठा एक, लसणाचे काप इथे करून ठेवले आहे, ठेचून पण घेऊ शकता. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. कुरडईला मीठ असतं त्यामुळे मीठ एकदम कमी घालायचं असतं या भाजीला. तिखट घ्यायचं आहे चवीनुसार. हळद, जिरे आणि मोहरी घेतलेली आहे इथे. तर तिखट जर जास्त टाकणार आहे मी, तुमच्याच अंदाजाने तुम्ही कमी जास्त करायचं आहे. कुरडया आता थोड्याशा भिजल्यानंतर इथे चुरा करून ठेवते मी आणि याला फोडणी घालूस तर परत भिजू देणार आहे. कढई गरम करत ठेवायची आहे. त्यामध्ये आता तेल घालायचं आहे 2 ते 3 चमचे. तुमच्या कुरडईच्या अंदाजानुसार तेल तुम्ही इथे घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता मोहरी घालायची आहे. फक्त 3 ते 4च वस्तू या भाजीला लागतात, पण भाजी ही खूप छान लागते बनवायला. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे आहे, लसूण घालायचं आहे त्यानंतर, आणि कांदा इथे चिरलेला घालून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन रंगाचा ट्रान्सपरंट होऊस तर कांदा इथे फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा कच्चा कांदा ठेवायचा नाही बिलकुल. तर कांदा आता इथे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये हळद घातलेली आहे, तिखट घातलेलं आहे, थोडं जास्त घालणार आहे मी तिखट. आणि त्यानंतर 1-2 मिनटं फक्त मिक्स करणार आहे. जळू द्यायचं नाही, बारीक गॅस करायचा आहे आता. आणि भिजलेले कुरडईचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्या याच्यात घालून घेतलेलं आहे. आणि अगदी कमी मीठ घालते इथे, कारण कुरडईला मीठ असतं. आणि मीठ घालून आता याला मिक्स करून घेणार आहे नीट. सुक्की भाजी असते ही, खूप छान लागते. सध्या व्हायरसमुळे बाहेर निघता येत नाही, त्यामुळे घरातल्या घरातच तुम्ही अशा भाज्या बनवून खाऊ शकता आणि घरामध्ये तुम्ही सेफ राहू शकता. तर आता मिक्स करून घेतल्यानंतर 2 मिनटं याला कव्हर करून घेते आहे मी. आणि 2 मिनटानंतर आता भाजी वाफवून छान बनलेली आहे. झटपट पटकन बनणारी, रात्रीच्या वेळेस तुम्ही पटकन हा मेनू बनवू शकता. ज्यांच्याकडे हे कुरड्या अवेलेबल असते ते पटापट ह्या अशा भाज्या बनवू शकता. तर आता भाजी बनवून तयार झालेली आहे. गरम गरम चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी, तुम्ही खाऊ शकता. तसंच तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही गरम गरम भाकरीसोबत पण ही भाजी खाऊ शकता. थोडीशी आंबूस अशी ही कुरडई असते. जेव्हा आपण चीक शिजवतो तेव्हा आंबट हा चीक असतो, तेव्हा मग भाजीची चव ही खूप छान लागते, वेगळी लागते. ही उन्हाळ्याची कुरडईची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सोबतच मनीष रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आता स्टे होम आणि स्टे सेफ. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.